अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सावंतवाडी इथं श्रावण सप्ताह समाप्ती आणि दासबोध वाचन समाप्ती कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला। कोल्हापूरचे 26वे मठाधिपती परमपूज्य सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज यांच्या शिष्या गुरुमाऊली शोभाताई यांनी यावेळी उपस्थितांना संत संघाचा उपदेश केला। सावंतवाडीत सालईवाडा येथील काडसिद्धेश्वर भवन इथं कोल्हापूरचे 26वे मठाधिपती परमपूज्य सद्गुरू श्री काडसिद्धेश्वर स्वामी महाराजांच्या मठात सोमवारी श्रावण सप्ताह सांगता दासबोध वाचन समाप्ती सोहळा पार पडला। श्रावण मासाच्या सुरुवातीपासून या सप्ताहास सुरुवात झाली। विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम या निमित्तानं होतात। या निमित्तानं समर्थ रामदासांनी लिहिलेल्या दासबोधाचंही वाचन करण्यात येत आहे। सोमवारी काडसिद्धेश्वर महाराजांच्या शिष्या गुरुमाऊली शोभाताई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सांगता सोहळा पार पडला। पहाटे काकडे आरती, भजन, महाआरती, संगीत कार्यक्रम, गुरुमाऊली शोभाताईंचं प्रवचन अशा विविध कार्यक्रमांनी हा सोहळा पार पडला। शेकडो भक्तांनी यावेळी दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घेतला। यावेळी उपस्थित भक्तांना संत परंपरा आणि अध्यात्म यावर गुरुमाऊलींनी प्रवचन दिलं। यावेळी उपस्थित भाविकांनी त्यांचं दर्शन घेतलं। या सोहळ्यासाठी जिल्हाभरातील काडसिद्धेश्वर स्वामी महाराजांचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते। सगळीकडे आनंदाचं वातावरण पसरून जायचं। तर त्यांच्याकडे आणि आनंद मिळवलेला बरोबर स्वामी मिळे संत आनंदाची खाण आहे म्हणून त्यांच्या लहरी कशा आहेत, आनंदाच्या आहेत। एखाद्या आपण आज्ञानी माणसाजवळ गेलो तर तो आज्ञानाच्या गोष्टी करतो, एखाद्या रोगी माणसाजवळ गेलो तर तो रोगीच्याच गोष्टी करतो, एखाद्या मानसिक रोगी आहे तर मानसिकच गोष्टी करतो, तशाच गोष्टी करतो। संतांकडे कसं आहे, आत्म्याचा संघ आहे। आणि आपल्याकडे कुठे आपला संघ कुठला, अनित्याचा संघ आहे, संसाराचा संघ आहे आपल्याला, जे अनित्याचा संघ आहे। आणि संतांकडे आत्म्याचा संघ आहे। आणि आत्म्याचा संघ असल्यामुळे आत्म्याचीच गोष्टी आहे आणि आत्म्याच्या गोष्टी असल्यामुळे आपल्याला व्हायब्रेट होतात त्यांच्या गोष्टी, आनंदाच्या लहरी त्यांच्या गोष्टी असतात। म्हणून त्यांना माणसं त्यांच्या पाठी काय चालली अशा संतांच्या ती गेल्यावर सगळं घरदार सगळं काही विसरायला होतं। अहो घरदार काय, स्वतः आपण कोणाची विसरायला होते। खरा जिज्ञासू शिष्य जर असेल ना तर त्याला आपोआप सगळं विसरल्याला होतं। मी जेव्हा घरून येते आणि स्टेजवर येते, पण जेव्हा मी त्या आसनावर बसते स्वामींचं नाव घेऊन, ते मला कोणीतरी कळते की माझा कब्जा कोणीतरी घेतलाय। पूर्ण कळतं मला की हा मी राहिलेली नाही, मला कब्जा कोणीतरी घेतला त्या शक्तीने। आणि मग ती शक्तीचं सगळं ते चालू होऊन जातं। का संतांची पॉवर आहे म्हणजे सतत वाहणारी आहे। आपली इलेक्ट्रिसिटी पॉवर सतत वाहणारी आहे, एकदम मध्ये मध्ये बंद होते, पण ही पॉवर बंद होत नाही। ही पॉवर त्याची शिष्याला एकदा पॉवर दिली की झालं। मी एकदा महाराजांनी म्हणायचे काय काय मध्ये मध्ये गोष्टी सांगायचे, अरे तू छान बोललीस, अरे तू आज सगळं जेवण जेवण छान वाढलं आणि स्वच्छता हे सगळे आपल्या कपड्याची कुठं होते, हे सगळं बोलायला लागलं। मी काय करते, महाराजांनी डोक्यावर आठवलं, पुन्हा डोक्यावर आठवलं, त्याच्यासाठी आशीर्वाद असू द्या। संतांच्या आशीर्वादामध्ये टाकलं सगळं काही मिळत आहे तुम्हाला, बाकी काही नाही। आशीर्वाद पाहिजे, संतांची कृपा पाहिजे। संतांची कृपा म्हणजे साधी तुझी नाही आहे। हुकम करो मी वाचालन बंधून रंगायची गिरी, मुक्का बोलायला लागेल आणि लंगडा गिरी चढून जाईल। इतकी येशूच्या इथं जात असताना एक बाई होती, ती खूप आजारी होती आणि ती आजारी बाईला वाटत होतं की येशू ख्रिस्तांनी आपल्याला काहीतरी हात लावावा, स्पर्श करावा किंवा आपल्याकडे बघावं, पण ते त्यांचे शिष्य तिला जाऊ देत नव्हते त्यांच्याकडे। म्हणून तिने येशू ख्रिस्त जात असताना त्या गर्दीतून ती गेली आणि येशू ख्रिस्तांचा नेमकं हृदयाचा स्पर्श झाला आणि तिला आतमध्ये खूप तळमळ होती की जीसस जे आहे येशू ख्रिस्त त्यांचा आपल्याला
मग सगळ्याचा स्पर्श तिला झाल्याबरोबर तिला एक वेगळीच झलक मिळाली आणि ती त्या अर्धापासून बरी झाली असं त्यांच्या पुस्तकात लिहिलं. मग ती बरी झाल्यानंतर कशाने काय येशू ख्रिस्ताने तिच्याकडे बघितलं होतं का आणि दादा सगळ्याचा नुसतं स्पर्श झाला. म्हणजे बघा नुसत्या स्पर्शाने गुरु शिष्यावर कृपा कशी करतात, वेगवेगळ्या प्रकारे स्पर्श करून करतात. काहींना प्रसाद घेऊन करतात, काहींना तोंडातून उपदेश करतात सगळ्यांना, पण त्याच्यावर स्पेशल कृपा करून टाकतात. म्हणजे त्याला कळत नाही. काही कृपा दृष्टीने बघतात. कृपा दृष्टीने म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे? कासव माहिती आहे ना? कासव आपल्या पाण्यात असतं तर कासव त्याच्या पिल्लांना कसं पाहतं माहिती आहे तुम्हाला? ती पिल्ली कुठेतरी कोपऱ्यात असतात, कासव कुठेतरी कोपऱ्यात असतं. पण कासवाला पिल्लांची आठवण आली, नुसतं स्मरण झालं तरी पिल्ली तिकडे मोठी होतात. असे शास्त्रामध्ये उदाहरण दिलं की कासव आपल्या पिल्लांना कधी पालत नाही, पण नुसत्या स्मरणाने पिल्ली तिकडे मोठी होतात. म्हणजे बघा आईचं प्रेम कसं असतं. आईच्या अनेक पटीने सद्गुरूंचं प्रेम ते तुम्हाला सांगताच येणार नाही. म्हातारी झाली पण महाराज हो सगळ्यांचीच म्हातारपणाकडे वाटचाल चालू आहे. महाराज म्हणाले अरे म्हातारी नाही वेळी कुठली महान झाली, महान झाली या ना म्हातारी. म्हणजे काय गुरूंची आपल्याबद्दल अपेक्षा आहे बघा. मग आपण या बाकीच्या गोष्टींच्या कशाला पाठीला नाही. खरे संत खरे शिष्य आजच्या गोष्टींच्या पाठीला नाही, ते त्यांच्या पाठीला असतात बाकीचे. कारण महाराज म्हणायचे नाही मी समाधान आपल्याला मिळालं पाहिजे. ते समाधान कशाने मिळतं त्यांना, कशाने मिळतं? अहो सत्तांच्या संघामध्ये गेलं पाहिजे म्हणून तलावची आई जागा आहे ना. काय म्हटलंय? सदा संतांपाशी जावे, सदा संतांपाशी जावे, जवळी बसावे त्यांच्या, जवळी बसावे त्यांच्या, संतांपाशी जावे, सदा संतांपाशी जावे.
संग प्रशांत. त्यांना काय पसंत पडतं? संघ, संतांचा संघ. संतांच्या संघात गेल्यानंतर बघा तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे. महाराज एका स्टेजवर आले की सगळीकडे आनंदाचं वातावरण पसरून जायचं. तर त्यांच्याकडे आणि आनंद मिळवलेला भरपूर. स्वामी मिळे संत आनंदाची खाण. आनंदाची खाण आहे म्हणून त्यांच्या लहरी कशा आहेत? आनंदाच्या आहेत. एखाद्या आपण आज्ञानी माणूस गेलो तर आज्ञानाचे संपूर्ण दासबोध कसा आहे? गुरु शिष्यांचा संवाद आहे. आणि शेवटी गुरु 20व्या दशकात शेवटच्या शतकात काय म्हणून ठेवतात त्याला? ब्रह्मापर्यंत. म्हणून आजच्या समाजाचं नाव विमल ब्रह्मनिरूपण आहे. बरोबर? विमल ब्रह्म म्हणजे शुद्ध ब्रह्म. शुद्ध ब्रह्म काय आहे तेच त्यांनी सांगितलंय. कसं आहे? व्यापक. धरू जाता धरिता नाही. त्याला धरता येत नाही, टाकता येत नाही. जिकडे तिकडे आहेच आहे परब्रह्म ते. जिकडे तिकडे म्हणजे कुठे एक अशी जागा नाही की जिथे ब्रह्म नाही. संत म्हणतात विदा नाही त्याव ब्रह्माविणे वस्तुस्थळ नाही. अशी एकही जागा नाही जिथे ब्रह्म नाही. दाखवा तुम्ही तिथे ब्रह्म नाही. अहो सर्व ठिकाणी व्यापून आपल्या भोवती पण द्यायचं आहे. वरती ते तिकडे तिकडे पाठीमागे कुठेही गेला तरी ते सर्व व्यापक भरलंय. म्हणून त्याला काय म्हणतात? व्यापक. आता हे व्यापक असं शिक्षक गुरुना म्हणाला की व्यापक व्यापक ब्रह्म म्हणतात. त्याचं काय प्रतीक आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं का घागर भरून घेऊन ये पाण्याची. आणि ती पाण्याची घागर त्यांनी भरून आणली शिष्याने. मग त्याच्याबरोबर मीठ घेऊन ये. मग ते मीठ घेऊन आला. टाक या घागरीत. मीठ टाकलं घागरीत आणि थोड्या वेळाने त्यांनी आता मीठ काढून दाखव. काढून दाखवता येईल का? बरं मीठ टाकलं ना मग काढता आलं पाहिजे ना. नाही मीठ कुठे गेलं? एकरूप झालं, व्यापक झालं. कुठलंही वरचं पाणी प्या तेच कारण मधलं प्या कारण खालचं तळाचं प्या कारण. म्हणजे काय? मीठ सर्व घागरीमध्ये व्यापक भरून गेलं, एकरूप झालं पाण्याशी. ही जी व्यापकता आहे हे छोटंसं उदाहरण आहे. तसंच ब्रह्म आम्हा संपूर्ण चराचरामध्ये मुंगीपासून ते ब्रह्मापर्यंत सर्वांच्या ठिकाणी ब्रह्म म्हणजे ब्रह्मदेव या सर्वांमध्ये ब्रह्म भरलेलं आहे. म्हणून संतांनी म्हटलंय की नथिंग इज व्हॅल्युएबल देन गॉड. या जगात देवाशिवाय व्हॅल्युएबल काही नाही. मला वाटत असेल व्हॅल्युएबल काय? आता भाव वाटायचं ना कशाचे सोन्याचे, चांदीचे, डायमंडचे सगळे हेच आपल्याला सगळ्यांना व्हॅल्युएबल वाटतं. पण सरकारने काय सांगितलेलं व्हॅल्युएबल? माझ्या निकाला दाखल केलं होतं. त्याच्याकडे गेलो आम्ही आणि इथे दरवाजात एक बाई आली नंतर आलो. मग माझ्याकडे बाई काय नटून आली असेल तर फारच छान आहे तुझी. आणि महाराजची डायमंडची आहे. मला ते इकडचे डायमंड नाही आहेत, बाहेर गावचे. ते महाराजांनी विचारलं तर डायमंड राहायचं ना तुझ्यामध्ये? हो म्हणाले ते खूप महाग आहे. नाक नसेल तर कुठे झालं? म्हणाले नाक फ्रेश आहे पण मेलेल्या माणसाला घालशील, मेलेल्या बाईला काय नाही घालणार? घातलेले काढून देतात. त्याला तशी सोडायची तयारी आहे. नाकाचं कानाचं काढून देतात. काय व्हॅल्यू बरं? महाराज म्हणाले तो आत आत्मा नसेल तर काय उपयोग आहे नाकाचा तरी? अरे नाकाला आत्म्यामुळे शोभा आहे. आज तो आहे म्हणून बघा तुमच्याकडचा जर दात पडला तुम्ही डॉक्टरकडे जाऊन काढला आणि डॉक्टर त्याच्यावर तुम्हाला हा दात घ्या तिथून ठेवून द्या सांगतात नाही. तुम्ही माणसं तर मला घेऊन जाता आमच्या मताला काय बोलतो आणि मग तुम्ही घेऊन आल्यावरती जर ठेवला नाही काय नाही ठेवत. काढून टाकलंय. काढून टाकल्यावर त्याची किंमत किती? शून्य. काय शून्य झाली? आत्म्याशी त्याचा संबंध तुटला. दात इथे होता तेव्हा त्याचा आत्म्याशी संबंध होता.
शून्य झाला. शरीराचा संबंध आत्मा निघून गेला. किंमत किती? सम्राट असू दे, अशोक असू दे आणि कोणी मंत्री सरते असू दे आणि फकीर गुरु कोणी असू दे, एकदा देवातून आत्मा निघून गेला की काय किंमत? शून्य. शून्य जैसे गृह का चैतन्य वीण देह त्याचे जीवित हे समूह ज्ञाने मिळ. शरीरात आत्मा नसेल तर शून्य आणि आत्मा आहे, सगळं आहे पण ज्ञान नाहीये तरी संतांच्या भाषेत शून्य. बाहेरच्या भाषेत खूप काय जगात त्याला वावायचं नाही किंवा त्याचं महत्व असेल पण संतांच्या भाषेत शून्य. कारण संतांची भाषा कुठली? परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी. परमार्थ नाही तो भिकारी. महाराज म्हणाले परमार्थी म्हणजे राजा भीक मागेल का? नाही मागला तर तो राजा आहे. तो परमार्थी असतो तो पण भीक मागणार नाही. तो म्हणजे सगळं जगच आपलं आहे आणि त्याने जगाच्या मालकाला प्रसन्न करून घेतलं. तो भीक मागेल का? आता आम्ही मठ सोडून आमच्या तुमच्याकडे मागतो का मठ द्या म्हणून? आम्ही म्हणतो की त्याची काही आमचं चालू आहे. हे सगळं मठपीठ सगळं कशासाठी? कार्य चालू राहण्यासाठी. दिखाव गोष्टी नाही आहेत या. हे कार्य चालू झालं पाहिजे म्हणून आम्ही महाराजांना नेहमी सांगतो बा आमचं आरोग्य चांगलं ठेवा जेणेकरून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.